ही पहा काय मस्त गरमागरम अगदी बघता क्षणी खाण्याचा मोह आवरला जाणार नाही, चवीने तर एक नंबर अशी पावभाजी. लहान मोठी कोणतीही इव्हेंट असो, सेलिब्रेशन हे झालंच पाहिजे, मात्र पावभाजीने. बाहेर जी आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंट मध्ये पावभाजी खातो ना, त्याही पेक्षा चवीने अगदी मस्त, कमी वेळेत, मोजक्या साहित्यात आणि करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. म्हणूनच तुम्ही पहिल्या प्रयत्नात कितीही लोकांसाठी असो, मी सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणासह काही खास टिप्स अँड ट्रिक्स आणि विशेष म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण ही पावभाजी करणार आहोत. आणि हो, अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे आल्याचे काप घेऊन ते बारीक करून घ्यायचे. बिना पाण्याचं मिश्रण आहे म्हणून भसरट आहे आणि असंच हवं आहे आपल्याला. पुन्हा त्याच भांड्यात मोठे मोठे कापलेले 2 टोमॅटो आणि हे बीटाचे काप, सोबतच 1 चमचा फक्त कलरसाठी काश्मीरी रेड चिली पावडर, ते घेऊन छान मिक्सर मधून बारीक करून घेऊ. टोमॅटो सोबत ही लाल मिरची पावडर मिक्स होऊन पावभाजी ही गडद रंग पकडते. आता आपण एक कुकर घेऊ, त्यात 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर ऍड करू. कधी कधी फक्त सुगंधानेच आपल्याला कळून जातं की कुठेतरी पावभाजी तयार होते, म्हणून ते कशामुळे? या बटरमुळे. आता यात 2 टीस्पून जिरे, 2 बारीक चिरलेले कांदे आणि 1 टीस्पून हिंग घालून कांद्यांना हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच राहू द्यायची. हे पहा, कांद्यांना हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. मग काय, यात आता हिरवी मिरचीची पेस्ट ऍड करू. थोडीशी परतून घेतली की यात टोमॅटो बिटाची प्युरी सोबतच थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ, पुन्हा 1 टीस्पून काश्मीरी रेड चिली पावडर, 1 टीस्पून हळद घालून लो फ्लेमवर हे छान परतून घ्यायचं आहे. मिठामुळे हे मिश्रण छान शिजलं जातं आणि त्यातून रिलीज होणारं तेल हे पावभाजीची चव आणखी जास्त वाढवतं. 3 मिनिटांनंतर पहा, हे तेल दिसायला लागलं आहे. मसाल्यांचा छानसा सुगंधही पसरला आहे. यात आता 2 चमचे पावभाजी मसाला घालून तो परतून घेऊ. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे. यात आता काही फळभाज्या ऍड करूयात. कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये 1 वाटी फ्लावर, अर्धी वाटी बटाटे, 1 वाटी वाटाणे, 1 वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची. बाहेर जेव्हा कधीही आपण पावभाजी खातो तेव्हा ती जी एक चव जाणवते ना आपल्याला, ती बऱ्याच वेळेस घरी कितीही मसाले किंवा फळभाज्या ऍड केला तरी जाणवत नाही. या मागचं कारण म्हणजे बटर. फळभाज्यांमधूनही पाणी हे रिलीज होतच, म्हणून आपण येथे फक्त 2 वाटी पाणी घेत आहोत. हाय फ्लेमवर एकदा का या भाजीला छान उकळी आली की कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर 4 शिट्ट्या करून घेऊयात. 4 शिट्ट्या झाल्या आहेत आणि आता कुकरची वाफही पूर्णपणे निघालेली आहे. आता झाकण उघडून गॅस पुन्हा सुरू करूयात. खरंच सांगते, भाजी तर अशीच छान झाली आहे, पण आपण तिला मॅश करून घेऊ. बाहेर जी पावभाजी मिळते ना, त्यात बऱ्यापैकी बटर हे वापरलं जातं, पण घरी जर आपण हे थोड्या प्रमाणात जरी वापरलं ना, तरी बाहेरील पावभाजीच्या चवीसारखी चव आपल्याला घरच्या पावभाजीला मिळते. त्याचं सिक्रेट इन्ग्रेडियंट हे बीट आहे. आता या पावभाजीच्या चवीला आणखी वाढवण्यासाठी एक ट्विस्ट देऊयात. त्यासाठी एका फोडणी पात्रात 1 चमचा तेल, 1 चमचा बटर मेल्ट करून त्यात 2 स्प्लिट केलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून छान फोडणी तयार करून घेऊ आणि ती या भाजीत ऍड करूयात. भाजीला एकदा छान परतून घेतलं की त्यात 1 चमचा लिंबूचा रस, थोडीशी कोथिंबीर आणि बटर ऍड करूयात. मस्त चमचमीत आणि चविष्ट अशी पावभाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. सोबतच आता तव्यावर थोडंसं बटर घालून हे पाव छान तळून घेऊ. छानशा गरमागरम पावभाजीवर बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर. अरे वाह, ही मस्त चमचमीत पावभाजी, माझी मेहनत आणि हा अभ्यास जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या आस्वाद किचन मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा.